मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण हरभऱ्याच्या सुकवलेल्या पानापासून त्याची गरगटी भाजी किंवा पातळ भाजी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये बघतोय। तर इथं मी एक डिशवरून सुकवलेली हरभऱ्याची कोळी पानं घेतलेत, लसूण घेतलाय, 6 ते 7 हिरव्या मिरच्या आहेत, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत, 1 चमचा जिरं, 1 चमचा ज्वारीचं पीठ घेतलंय आणि इथे मी घेतलेत ओले हरभरे म्हणजे ज्याला आपण ढाळे म्हणतो ते। या भाजीमध्ये शक्यतो जे आपले हरभरे असतात ते भिजवून ते घालतात, पण आता माझ्याकडे भिजवलेले हरभरे नाही आहेत म्हणून मी ओले हरभरे घेतलेत। आता शेंगदाणे अगदी जाडसर असे कुटून घेतलेत मी। आणि शक्यतो कोणत्याही प्रकारची गरगटी भाजी जर तुम्ही बनवत असाल तर त्यासाठी शेंगदाणे कच्चे वापरायचे आणि मिक्सरमध्ये न फिरवता जाडसर खलबत्यामध्ये कुटून घ्यायचे। आणि मी इथे हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा छान असा जाडसर कुटून घेतला आहे, म्हणजे ओबडधोबड कुटलाय। जर तुमच्याकडे असं कुटायचं जर खलबत्ता वगैरे नसेल तर तुम्ही बेलण्याने ग्लासमध्ये घालून सुद्धा शेंगदाणे वगैरे कुटू शकता। आता मिरची कुटून झाली आहे, शेंगदाणे सुद्धा कुटून झालेत। आता ही जी भाजी आहे तर ती अशा पद्धतीने हातावरती चोळून आपण बारीक करून घेणार आहोत। तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सरला जेव्हा भाजी बारीक करता तर ती फार अशी एकदम बारीक होते आणि मग ती पाण्यामध्ये घातल्यानंतर थोडीशी चिकट व्हायला बघते। तर तसं होऊ नये म्हणून शक्यतो हातावरती चोळून घ्या, अगदी पटकन बारीक होते, अजिबात वेळ लागत नाही। आता भाजी चोळून झाले, शेंगदाणे सुद्धा आपले कुटून झालेत, मिरची आणि लसणाची पेस्ट तयार झाली। आता आपण भाजी बनवायला घेऊया। इथं जी भाजी आपण बनवते तर 4 लोकांसाठी पुरेशी आहे, म्हणजे 4 लोक अगदी आरामात खाऊ शकतील या क्वांटिटीमध्ये आपण इथं भाजी बनवतोय। जर ही भाजी तुम्ही सुकवून अशीच ठेवली तरी सुद्धा ही भाजी अगदी वर्षभर आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही आणि याला चवसुद्धा आंबूस जशीच्या तशी राहते। तर आता इथं मी कढई घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून छान असं तेल गरम करून घ्यायचं आहे। शक्यतो या भाजीसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं, जास्त तेल वापरायची अजिबात गरज नाही। तेल छान असं गरम झालं की मग यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा जिरं। जिरं तुम्ही तेलामध्ये घालण्याऐवजी तुम्ही मिरचीमध्ये सुद्धा बारीक करून वापरू शकता, तसं सुद्धा चालेल। आता जिरं छान असं फुललं की मग यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालून घ्यायची। जोपर्यंत त्याचा कच्चेपणा दूर होत नाही आणि लसणाला थोडासा लालसर कलर येत नाही तोपर्यंत हे वाटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। 1 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 गड्डी लसूण याचं मिळून 2 चमचे वाटण पुरेसं होतं। लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या, कारण या भाजीमध्ये लसूण थोडासा जास्त वापरला जातो। 1 गड्डी लसूण म्हणजे काही जास्त होणार नाही, तेवढा लसूण पुरेसा होतो। आता छान असं परतून झालं आहे, हे बघा, यामध्ये दुसरं काही आपण घालायचं नाही आहे। लसूण हलकासा लालसर दिसू लागला आहे आणि हे वाटण छान असं परतून झालं की मग यामध्ये आपण घालते 2 ग्लास पाणी। आणि जे वाटण आहे तर ते ताजे मिरच्या आणि लगेच सोललेला लसूण जेव्हा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटता तर त्याचा फ्लेवर खरंच खूप छान येतो आणि त्या भाजीला किंवा त्या पदार्थाला त्याची चवसुद्धा खूप छान लागते। तर इथं मी याच ग्लासने 2 ग्लास पाणी इथं घालून घेतले। अर्धी वाटी भाजीसाठी 2 ग्लास पाणी आपल्याला पुरेसं होतं, कारण भाजी शिजण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं। चवीपुरतं मीठ घालून घेतले, इथे जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे घातलेत आणि हे ओले हरभरे घालून घेते। परत एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी येते, पाण्याला उकळी आली की मग आपण भाजी त्यामध्ये घालून घ्यायची। आता मिक्स करून घेतले, पाणी छान असं उकळते, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि जी भाजी आहे तर त्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घालून घेऊया। अगोदर घालून ठेवायची शक्यतो गरज नाही आहे, जेव्हा तुम्ही पाणी उकळायला ठेवता तेव्हा जरी घातलं तरीसुद्धा चालेल। आता मी इथं 1 चमचा जे आपण पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने 1 चमचा ज्वारीचं पीठ घेतले आणि ते पीठ भाजी कोरडे असतानाच त्या भाजीला लावून घ्यायचं, म्हणजे पाणी एकीकडं आणि भाजी एकीकडं असं होत नाही, अगदी भाजी व्यवस्थित मिळून येते आणि एकजीवसुद्धा होते। हे बघा, पाण्याला छान अशी उकळी आली आणि थोडी थोडी करून भाजी त्या उकळीमध्ये घालून घ्यायची। हे बघा, पाण्यामध्ये घातल्यानंतर भाजीचा कलर किती छान असा हिरवागार होतोय, म्हणजे जशी तुम्ही शेतामध्ये भाजी बघितलेली असते किंवा जशी खुडून आणलेली असती तशी सेम भाजीचा कलर इथं तुम्हाला पाण्यामध्ये घातल्यानंतर सुद्धा दिसेल। छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये दुसरं कोणते ॲडिशनल मसाले घालायचे नाहीत, नाहीतर भाजीची चव बदलते। जे आहे तेवढंच घातलं की भाजीला सुद्धा छान चव येते आणि तिखट आणि आंबूस चवीची अशी भाजी चवीला सुद्धा खूप छान आणि अप्रतिम लागते। आता भाजी घालून झाली, व्यवस्थित मिक्स करून झाले, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि 5 ते 7 मिनिट भाजी आपल्याला छान अशी शिजवून द्यायची। फार वेळ नाही, 5 ते 7 मिनिट पुरेशी आहे।
हे बघा 5 ते 7 मिनिटानंतर भाजीसुद्धा अगदी छान अशी शिजली आहे आणि भाजीची क्वांटिटीसुद्धा थोडीशी कमी झाली आहे. म्हणजे जर तुम्ही अर्धी वाटी भाजी यामध्ये घालणार असाल तर 2 ग्लास पाणी म्हणजे साधारणतः पाऊण लिटर पाणी पुरेसं होतं आणि या क्वांटिटीमध्ये जी बनवलेली भाजी आहे ती 3 ते 4 लोकांना आरामात पुरते. आता ही भाजी खाण्यासाठी मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी मी बनवली आहे. तुमच्याकडे तुम्ही चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता, पण भाकरीबरोबर याची चव खूप छान लागते. आणि तुम्ही बाजरीची किंवा मकाची कशाचीही भाकरी खाऊ शकता, अगदी छान आणि उत्तम चव लागते याची. हे बघा आपली भाकरीसुद्धा भाजून तयार झाली. मस्त अशी आता आपण ताट वाढून घेऊयात. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी आणि आंबूस तिखट अशी हरभऱ्याची भाजी. एखादा पाऊस पडला की मग या भाजीला छान अशी चव येते आणि भाजी चवीला खूप छान लागते. म्हणजे जेव्हा पावसाळा सुरू असतो तेव्हा ही भाजी आवर्जून खाल्ली जाते. माझी आजी तर इतक्या जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवून ठेवायची, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्या भाज्या असतात शेतामध्ये त्या खुडून वाळवून ठेवायची की म्हणजे त्या पावसाळ्यामध्ये नंतर नेक्स्ट इयरचं जेव्हा हरभरा येईल तोपर्यंत ही भाजी पुरेल इतक्या प्रमाणामध्ये बायका भाज्या साठवून ठेवायच्या. आणि पाऊस पडला की याची चव खूप छान लागते आणि एका पावसाने सुद्धा या भाजीमध्ये छान चव उतरते. आणि हे बघा अस्सल गावरान पद्धतीची आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही थाळी आपली तयार झाली. इथे मी घेतले लोणचं. ह्या लोणच्याची सुद्धा रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली. मस्त असे ओले हरभरे घेतलेत खाण्यासाठी, गरमागरम भाकरी आणि इंद्रायणी तांदळाचा भात आहे. खरंच खूप छान कॉम्बिनेशन आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.